जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सावळ्या घाटाला जाण्यासाठी परातीवाडी या ठिकाणी. परातीवाडीपासूनच सावळ्या घाटाचा ट्रेक सुरू होतो आणि ही माझ्या पाठीमागे जी वस्ती दिसते, एक 5-7 घरांची वस्ती आहे, तिचंच नाव परातीवाडी आहे आणि त्या परातीवाडीपासून सावळ्या घाटाचा हा ट्रेक सुरू होत असतो. तर चला विनाविलंब सुरू करूयात आजचा ट्रेक. भरपेट नाश्ता झाल्यानंतर आत्ता खऱ्या अर्थाने आपण ट्रेक मार्गावर चालायला सुरुवात केलेली आहे. मस्त मॅगी आणि चहा याच्यावर ताव मारला, कारण आजूबाजूला फॉग जमा होता. वातावरण इतकं मस्त होतं की मॅगी खाण्याचा मोह आवरता आला नाही. तर नाश्ता केल्यानंतर आपण आता ट्रेक मार्गावर चालतोय आणि इथून आपल्याला आता पुणे जिल्हा आणि रायगड जिल्हा यांची वेस म्हणजे बाँड्री आपल्याला बघायला मिळते. दाखवतो, एक मिनिट. यस, हा जो डॅम दिसतोय हा भिरा डॅम आहे आणि फॉग जिथे आलेला आहे तिथे देवकुंड धबधबा आहे आणि त्याच्याच वरती मिल्की बार धबधबा. आणि ही जी बॉर्डर आहे म्हणजे हा जो एरिया आहे हा रायगड जिल्ह्यातला आहे आणि आपण जिथं उभे आहोत हा पुणे जिल्हा आहे. ही दोन्ही जिल्ह्यांची वेस आहे, बाँड्री आहे आणि बाँड्रीवरून आपण दोन्ही जिल्ह्यांचा नजारा बघतोय. हा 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 फॉग जमायला सुरुवात झाली आहे. लवकरात लवकर आपल्याला तिथे पॉईंटला पोचायचं आहे आणि ड्रोन शॉट कव्हर करायचे आहेत. चला घाई करूयात. मित्रांनो, 10 मिनिटाच्या पायपिटीनंतर आपण पहिल्या व्ह्यू पॉईंटपर्यंत येऊन पोचलेलो आहोत आणि या पहिल्या व्ह्यू पॉईंटचं वैशिष्ट्य असं की कातळात खोदलेले पाणी टाके का खोदलेले होते, कारण तत्काळामध्ये हा व्यापारी मार्ग होता. या व्यापारी मार्गावरून जाणाऱ्या येणाऱ्या वाटसरूंसाठी किंवा व्यापाऱ्यांसाठी पाण्याची मुबलक प्रमाणात सुविधा व्हावी म्हणून हे पाणी टाके खोदलेले आहेत. अशी 2 पाणी टाके अजून खालच्या मार्गावर पण आहेत आणि कातळात खोदलेल्या पायऱ्यासुद्धा आहेत. ते आपल्याला लवकरात लवकर बघायचे. चला. कातळात खोदलेल्या पायरी मार्गाच्याच पुढे कातळात खोदलेलं एक पाण्याचं मोठं टाकं लागतं. एक साधारणतः 5-6 फूट आतमध्ये आहे आणि हे टाकं तत्काळामध्ये पालं लावून हे झाकलेलं असायचं आणि 12ही महिने या टाक्यामध्ये पाणी आज पण राहतं. आणि इथून आता पायरी मार्ग जरा डीप आहे, तो डीप पायरी मार्ग आपल्याला उतरायचा आहे आणि डीप पायरी मार्ग उतरला की आपण सरळ त्या कड्यावर जाणार आहोत आणि तिथून खऱ्या अर्थानं जो व्ह्यू पाहायचा आहे आपल्याला तो बघायला मिळणार आहे. ती उतराई आता जास्त महत्त्वाची. या पावसाळ्यात पाणी ह्या मार्गावरून येत असल्याकारणाने खूप चिकट झालेला हा मार्ग आहे आणि इथून मात्र आपल्याला खूप सावधानतेने उतराई करावी लागणार आहे, कारण जर इथून स्लिप झालो तर आपण थेट खाली कोसळू आणि संपूर्ण दगड आहे, त्याच्यामुळं खूप मार लागेल. आणि म्हणून कोणत्याही प्रकारची घाई गडबड न करता आपण सावकाश शांत पद्धतीने इथून उतरणार आहेत. या मित्रांनो, पृथ्वीवरील सर्वात सुंदर जागा म्हणजे सावळ्या घाट. सावळ्या घाटाच्या व्ह्यू पॉईंटवर आपण पोहोचलो आहोत आणि आपल्या समोर दिसणारा हा रिंग वॉटरफॉल आणि तो पाठीमागे छोटासा दिसतोय हा देवकुंड धबधबा. मागच्या वर्षी देवकुंड धबधबा हा खालून आपण पाहिला होता. आता तो हवेतून आपल्याला बघण्यासाठी आपण सावळ्या घाटाला आलेलो आहेत आणि इथून खऱ्या अर्थानं खूप सुंदर नजारा आहे. आत्ता चढाईचा आणि उतरायचा जेवढा क्षीण आला होता तो संपूर्ण निघून गेला आणि आता एक्साइटमेंट आहे त्या कड्यावर जाण्याची. चला पटापट आपण कड्यावर पोहोचूया.
मित्रांनो, सिनेमॅटिक शूट घेत असतानाच आलेला आहे पाऊस. खूप सारा पाऊस पडतोय आणि त्याच्यामुळं आजूबाजूचा व्ह्यू आपल्याला पाहता येत नाही आहे. पूर्णतः फॉग पसरलेला आहे. सावळ्या घाटाचं ऐतिहासिक महत्त्व जर आपण समजून घेतलं तर आत्ता ज्या पॉईंटला आपण उभे आहोत इथे तत्काळामध्ये पालं लावून घाटावर लक्ष ठेवण्याचं कार्य इथून चालायचं. हा माझ्या पाठीमागचा हा पॉईंट आहे आणि इथे पालं लावून इथे सैनिक तैनात असायचे आणि ते लक्ष ठेवायचे या संपूर्ण घाटावर. ज्या ठिकाणावरून आपण कातळ पायरी मार्गामधून खाली उतरलो तिथून व्ह्यू पॉईंटकडे आलो, पण त्याच्या डावीकडून एक जाणारी वाट ही पूर्णतः खाली उतरते आणि तिथूनच त्या काळचा हा व्यापार चालायचा. आणि तो व्यापार साधारणतः 2000 वर्षांपूर्वीचा असा ऐतिहासिक व्यापार आहे आणि त्याला संरक्षण, तो व्यापार पूर्णतः पायी मार्ग असायचा, त्याच्यामुळं पायी मार्गाला संरक्षण हे सैनिकांचाच. जेव्हा आपल्या मराठ्यांचं स्वराज्य आलं तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी हेरलं होतं की समस्त सह्याद्रीमध्ये 182 घाट आहेत आणि ज्याच्याकडं घाट असतील तो व्यापारामध्ये अग्रेसर असेल हे महाराजांनी पक्क जाणलं होतं. आणि म्हणून घाटवाटांवरील सगळे किल्ले महाराजांनी जिंकून घेतले होते. का तर व्यापारी संरक्षण. जेव्हा महाराज त्यांना व्यापारी संरक्षण पुरवायचे त्याच्या मोबदल्यात व्यापारी हा कर स्वराज्याला देत होते आणि त्याच्यामुळं आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम बनलो होतो. हेच महत्त्व या ऐतिहासिक सावळ्या घाटाचं आहे. कमाल वातावरण आहे आणि इथे आल्यानंतर स्वर्ग कसा असतो याचं उत्तर तुम्हाला जरूर मिळेल. आत्ता आपण या सावळ्या घाटाच्या व्हिडिओचा करूयात एंड. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे वेगवेगळे व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय.